हात केला र माझ्या राजा र माझ्या शिवबार माझ्या राजा र माझ्या शिवबार माझ्या राजा र माझ्या शिवबार माझ्या राजा र माझ्या शिवबार. म्हणजे मी आता आलो आहे कोल्हापूरला माझं काम होतं, तर काम आटपून मी आता महालक्ष्मी मंदिरला जातो आणि तिथून नंतर शाहू पॅलेस कोल्हापूरला आता जातोय. कोल्हापूर ST स्टँड जवळून मी रिक्षा केली आणि महालक्ष्मी मंदिरसाठी निघालो. 70 रुपये भाडं आहे आणि तिथूनच पुढे नंतर शाहू पॅलेस आहे. 1.5 किलोमीटर अंतर आहे. तुम्ही चालत पण जाऊ शकता, पण मी सध्या रिक्षाने गेलो. कोल्हापूरला या ठिकाणी वेगवेगळे पुतळे होते, तर या ठिकाणी जुन्या वास्तू म्हणजे जे इमारती बांधलेल्या होत्या खूप चांगल्या पद्धतीने जे बांधले आहेत आणि खूप बघायला पण मस्त वाटते. तर मी आता महालक्ष्मी मंदिराच्या गेटजवळ आलो आहे. मी पहिल्यांदाच या ठिकाणी भेट देतो, त्यामुळे मला पण एवढी काय आयडिया नव्हती. मी डायरेक्ट कोल्हापूर ST स्टँडवरून रिक्षा केली आणि डायरेक्ट मी महालक्ष्मी मंदिरच्या गेटपाशी आलो. तिथून मी आतमध्ये प्रवेश केला आणि सुंदर एकदम मन प्रसन्न वाटत होतं या ठिकाणी येऊन, आणि खूप जुन्या इमारती असल्यामुळे खूप सुंदर वाटत होतं या ठिकाणी बघूनसुद्धा. या ठिकाणी बघितलं छोटे मोठे व्यापारी होते, तर मी ठरवलं की मी आजीबाईंकडूनच ओटीचं साहित्य घेणार आणि त्याप्रमाणे आजीबाईंकडून खण नारळ अशी ओटी घेऊन पुढे निघालो. या ठिकाणी बघितलं तर आजीबाईंचं वय पण जास्त होतं आणि ते मेहनत पण करत होती. म्हटलं त्यांना पण 2 पैसे मिळते असं करून मी पुढे ओटी घेऊन पुढे दर्शनाला निघालो. देवीसाठी लागणारे हार, गुलाब आणि वेणी हे तिकडे होते. मग ते 50 रुपयाला 3 गोष्टी होत्या, त्या घेतल्या आणि पुढे मी ज्या महालक्ष्मीचा गेटने जातो म्हणजे ते लाईन सोडतायत ती पूर्व दरवाजावरून आहे. एक मिनिट हात पकडा. या ठिकाणी बघितलं तर महालक्ष्मी मंदिराला 4 गेट आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. पण दर्शनाला पूर्वेकडून सोडलं जातं. मंदिर खूप प्राचीन असल्यामुळे खूपच सुंदर होते. या ठिकाणी असलेले बांधकाम, कोरीवकाम खूपच देखणीय होते. या मंदिरामध्ये 3 वेळा सूर्यप्रकाश हा मंदिराच्या मूर्तीच्या पायथ्याशी हृदयावर पडतो. मला दर्शनासाठी कमीत कमी 40 ते 50 मिनिटे लागली. यामध्ये बघितलं तर खूपच महिला वर्गाने गर्दी केलेली होती, कारण एकच होतं की त्यांची श्रद्धा. आतमध्ये गेल्यावरती एकदम जुनं वास्तू असल्यामुळे खूपच सुंदर वाटत होते. त्यामध्ये आतमध्ये बघितलं तर समोरच पालखी ठेवलेली होती आणि इथे चित्रफित म्हणजे व्हिडिओग्राफी करण्यास मनाई होती, तरी मी थोडं चित्रफित करत होतो. महालक्ष्मी मातेचे दर्शन घेऊन पुढे महालक्ष्मी मंदिराच्या सभोवताली असणाऱ्या मंदिराचे दर्शन घेऊन पुढे महाप्रसादाला
निघालो. तिथे महाप्रसाद घेण्यासाठी कुपन पद्धत आहे. तर एक कुपन मागे 5 माणसे घेऊ शकतात. बाहेरच कुपन भेटतं आणि समोरच रस्ता आहे महाप्रसाद घेण्यासाठी. महाप्रसाद खूपच सुंदर होता आणि चविष्ट होता. मी महाप्रसाद घेऊन पुढे शाहू पॅलेसला निघालो. तर आता शाहू पॅलेसमध्ये जातोय मी. 40 रुपये तिकीट आहे. बाहेर गेटवर तिकीट काढायची आहे आणि खूप मोठा परिसर आहे आणि ते शैक्षणिक सहल आहे ते पण आलेले आहेत आणि खूप त्या काळची जुनी अवजारे किंवा साधन सामुग्री वापरलेली आहेत, बंदुका वापरल्या आहेत, ते या शाहू पॅलेसमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. गार्डनिंग आहे. हा, गार्डनिंग आहे. गार्डनच्या आतमध्ये पॅलेस आहे. पॅलेस आहे. पॅलेसात काय काय आहे म्हणजे? मी सांगितलं तुम्ही काय बघा. नाही सांगा तरी हो त्याची माहितीसाठी हो. त्या काळची 200 वर्षापूर्वीची शाहू महाराजांच्या काळातली बंदुकी किती आहेत, हत्यार तरतरीची, तलवारी तरतरीची आहेत, हा पिछवं तरतरीची आहेत. हा, त्या काळच्या शिकारीचं. हा. आणि युद्धात वापरलेलं काय आहे? हा? युद्धात काय वापरलेलं काय आहे का? सगळं त्याच्यामध्ये आहे. लढाईचं साहित्य, लढायचं सगळं साहित्य आहे. सगळ्या आणि- हर एक तऱ्हेच्या बंदुक्या आहेत, हर एक तऱ्हेच्या तलवारी आहेत, हर एक तऱ्हेच्या बिछव्या आहेत, हा, कटर्स आहेत. मोठा सभागृह मोठा आहे. मोठं सभा. अंबारीत बसणार तिथून अंबारीतनं जाऊन तू सोनं लुटायचं, तू हत्ती बसल्यावर तिथं स्टॅच्यू आहे. पण सोनं लुटायचं ते इथून तिकडे जातात. तिथून तिकडे जायचं. तिकडे नाही, जायचं म्हणजे तिथलं मेन आहे. मग इथून येऊन ते नंतर ते तिकडे जातात ते. तिकडलं हे करायचं. मग तेव्हा कसा रथ असायचा काय? घोडे बिडे असायचे? त्या काळी त्यांच्या हत्तीचा अंबारी असल्या ना, घोडे वगैरे सगळे तिची कुत्री, हा, फेमस कुत्री त्यांची, कुत्री. शिकारीची, हा, सगळं कुठल्या प्राण्यांची शिकार केली ती सगळं तिथं त्याची दाखवलं. हा. व्यवस्थित आहे, मस्त आहे. आता इथे बघायला अजून काय काय? इथे हरणं बिरणं आहेत, आहेत की हा. हरणं वगैरे सगळं आहे. हत्ती वगैरे काय आहेत ते? हत्ती वगैरे काय नाही. वाघ बी कसं काय? वाघ वगैरे होतं ते सगळं नेऊन सोडलं राजीपूरच्या जंगलामध्ये. गाजीपूरचं. तुमच्या भागात हो, राधानगरी. राधानगरी. आमच्या भागात. अरण्यामध्ये सोडलं तिथे. मग इथे आता सध्या हरणच आहे आणि बघा हरणं कशी होत्या आता ह्या 5च्या टायमाला ते मुलांची शाळा कशी बेल वाजल्यावर सुटती. हा, बेल वाजल्यावर ना हसून नसून तिथनं तिथे खायला येतात, भुसा खायला. जरा सवय झाली त्यांना. सवय झालेली. वाजवायची ती नुसतं घंटा. हा. ती संपूर्ण तिथे येतात गोळकाच्या गोळ. पहिल्या नाव काय तुमचं? मोरे, काय? शिवाजी मोरे. शिवाजी मोरे. चला, थँक्यू, धन्यवाद. तिथून जाता जाता काकांकडून पण थोडीफार माहिती घेतली आणि पुढेच बघितलं तर हरणं होती. खूप छोटे मस्त तलाव आहे आणि हरणं पण मस्त चारा खाण्यासाठी आलेली. आणि समोरच असा शाहू महाराजांचा पुतळा होता आणि समोर शाहू पॅलेस. आणि ज्या ठिकाणी मला भेट द्यायची होती ते हे शाहू पॅलेस आहे. तुम्ही कोल्हापूरला आला तर नक्कीच या ठिकाणी भेट द्यायला विसरू नका, कारण ही वास्तू जेवढी जुनी आहे तेवढीच अप्रतिम आणि सुंदर आहे. नमस्कार मंडळी, मी आता शाहू पॅलेसच्या बाहेरच आहे आणि शाहू पॅलेसमध्ये आतमध्ये फोटो काढायला किंवा व्हिडिओ काढायला अलाव नाही. तर शाहू पॅलेसमध्ये आतमध्ये गेला तर तुम्हाला त्या राजवाड्यामध्ये पुरातन काळाचे जे सामुग्री किंवा साधन जे वापरले आहेत ते आहेत. उदाहरणार्थ बेड म्हणा, त्यांचे सोफे किंवा वेगवेगळे वस्तू असतील. तर पहिल्या स्टार्टिंगला एंट्रन्स केल्यास की तुम्हाला ते हत्ती दिसणार आहे, तुमचं ते शाहू महाराजांच्या तेव्हाचे फोटो दिसणार आहे, त्यावेळी वंशावळ आहे. नंतर पुढे गेला तर शाहू महाराजांना अर्थातच त्यांना प्राण्यांची खूप आवड होती, म्हणून वेगवेगळे प्रकारचे प्राणी तुम्हाला एखाद्या संग्रहालयामध्ये तुम्हाला एवढी प्राणी तुम्हाला दिसणार नाही तेवढे या शाहू पॅलेसमध्ये आहेत. आणि त्या काळामध्ये हत्यारं जी वापरत होती, म्हणजे ते उदाहरणार्थ तुम्ही पट्टे म्हणा, ढाल म्हणा, तलवार वगैरे, बंदूक, वेगवेगळ्या प्रकारच्या बंदुकी ज्या होत्या त्या इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. त्या ठिकाणी किल्ल्यांचे पण फोटो आहेत त्या ठिकाणचे. आणि जहाज, त्या काळामध्ये लढाऊ जहाज पण आहेत. आणि क्रिकेट सामने जे खेळले, फुटबॉल सामने असतील त्यांचे पण फोटो आहेत. आणि भरपूर जुन्या एन्सेंट वस्तू आहेत, बघायला पण खूप मस्त वाटत आहेत. फक्त तुम्ही रेकॉर्डिंग करू शकत नाही आणि फोटो पण काढू शकता, त्यामुळे मी तुम्हाला
पॅलेसच्या बाहेरच पन्हाळगडची प्रतिकृती तयार करण्यात आलेली होती. खूप सुंदर होतं. जर तुम्ही कोल्हापूरला गेला असाल तर तुम्ही कमी खर्चामध्ये दोन्ही ठिकाणी विजिट करू शकता. आणि नक्कीच मलाही सांगा की व्हिडिओ कशी झाली ती. मी पण या ठिकाणी आलो, खूप एन्जॉय केला या ठिकाणी येऊन. खूप चांगलं वाटलं या ठिकाणी भेट देऊनसुद्धा. तर ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच माझ्या चॅनल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.